नमस्कार मित्रांनो, आज आपण एक घरगुती उपाय पाहणार आहोत। मित्रांनो, तुम्हाला जर खोकला झालेला असेल, घशामध्ये खवखव होत असेल, सर्दी झालेली असेल तर आपण घरातीलच वस्तूंचा वापर करून तो आजार आहे तो घशातील खवखव, खोकला, सर्दी हे आपण घरातील वस्तूंचा वापर करून हे मिश्रण तयार करणार आहोत। व तो मिश्रण तयार केल्यानंतर ते संध्याकाळी 1 चमचा घ्यायचं, तर त्याने तुम्हाला खोकला असेल, सर्दी असेल, घशामधील खवखव आहे ते सर्व दूर होण्यास मदत होणार आहे। चला मग आजच्या रेमेडीला सुरुवात करूया। त्याआधी या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच व्हिडिओ आपल्याला पुढे मिळणार आहे। तर ही मिश्रण तयार करण्यासाठी पहिला घटक आहे ते म्हणजे आलं। तर आल्याचा अर्धा चमचा रस काढून घ्यायचा आहे। हे आलं हे आरोग्यवर्धक आहे, त्याच्यामध्ये बायोॲक्टिव्ह गुणधर्म आहे जो घशामधील जी खवखव आहे, तडतड होणं आहे ते दूर करतं। तसेच खोकला आहे ते खोकला देखील दूर होण्यास ते बायोॲक्टिव्ह गुणधर्म मदत करतं। त्याच्यामुळे आपल्याला आलाचा अर्धा चमचा रस घ्यायचा आहे। तसेच मध आहे, ते मध देखील औषधी गुणधर्मयुक्त आहे, तर अर्धा चमचा मध घ्यायचा आहे। आणि हे दोन्हींचं मिश्रण, अर्धा चमचा आलं आणि अर्धा चमचा मध, दोन्ही मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे। आणि हे एकजीव केलेलं मिश्रण आपण दररोज संध्याकाळी अर्धा चमचा घ्यायचं आहे। त्याने आपल्या घशामधील खवखव आहे, तसेच खोकला असेल तर ते खोकला, तसेच सर्दी या विकारांवर आपल्याला गुण मिळणार आहे शकतो। तर आजची ही रेमेडी आपल्याला कशी वाटली कॉमेंटमध्ये कॉमेंट करा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि या चॅनलवर नवीन असाल तर अशीच रेमेडी पुढे पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।